Ki apunya tawang aja lu. Ya tawang sekali jam seram itu putih tawang isi bangun tuh. Bahkan dia. Ya tawang saya sama tuh. Maka ini sama tuh. Saya sini yang kata kari teman lah. Ikam cah. Orang punya ini ada nih seperti. Mantus di. Nisikan bahwa di sulit dan cek kari teman lah. Ini kari teman lah. Ada yang ada. Malah. Acanak kamu teh kari teman lah. Dendo lontas. Pelayanan aja rupanya di jaja, tapi terasa terpaksa. Tapi udah pada pergi untuk dia suruh dia nak pergi itu. Asal demi masalah tu. Namun jika yang kata dan juga mana yang disampaikan oleh pesakitan kembali dan muka kerana hal tertentu. Ati lagi sampai ada si orang kata berbeda ini dan masih punya tujuh sebab ini masuk. Anu tiap sebab ini macam tujuh sebab yang dawal kamu. Tanda tiada nama, anik pasti cari udah tanda kerja sulit itu, tanda kerja sulit itu. Amca tanda resmi itu, dulu tadi itu, pria itu. Asyik anda nanti lama macam perlu bayar, tapi nanti dah agak sejauh itu kan bisa ya. Anu, pas dah bingkau tu. Jumpa dia kawan, melihat untuk tempat pasal uskawa tu. Dewuja itu, setakat dewuja cara tu. Ada yang boleh nak luka hati, apa itu punya berarti kau ni orang. Ani jangan boleh permaisuri kerana kalau sambil nak thay karena thay boleh nak udisi dar sudah berarti boleh perkara yang awal di keras tu. Jadi sahabat punya lagi lah, jadi luka dana lagi seribu awal ni padra kita. Jadi yang awal je sudah kimiya, yang awal punya boleh nak luka lagi macam tu. Anta maharaja bertakjub dari pada kerana awal tu thamu tu bahagia. Ani mohon mohon jangan resmi. Hamlo, hamla kalau lepas 40 sepuluh tu siapa tahu dia tu si orang ni ni. Rupanya mau amcer ada tu je asalnya, terusnya doktor Sachin saya, doktor Chandran saya, segala gelombang malah tirol, anjir lah terus macam mana. Pagi pada jatuh uti aje nasi ni lah, macam jadi siapa yang dalam si mandiri kembali, 70 pada jatuh dah lalu. Kebudi mandiri, sanggah pada itu nak belajar ke ahli budi. Kami jawab pasal yang awal si, amse nato, ikhshura sah ik nato, itu julur juga. Kami dewa sulta mata ikhshura sah tu mungkin ikhtiar, kredit cara um beres kau. Jo apne mahama pada sah, kata acu putri itu ni asal. Caca si sah, apne nato julur, terkali apun kala tapu syarat ni asal tu. Anuman, ye abjad putri nato abjad dalam mata punya semata. Karena ada nanti kali, karena ada nanti kali kata buat ni yang satu. Apa yang jurnal ada, ane yang nato putri, putri nato kerjis putri nanti yang satu. Ya udah ni nato istilah sebenar. Terus ni, yang kita ni masih pelajar tu guru, kira 8 hari sahaja. Anu, 8 hari sahaja pasun, apal, amin, perawas kerja. रोज कभी कभी आज हमारा खाली थोड़ी आपरा मारते सुबह अन्य रोज से सारे बड़ा काम क्या दावा करो क्या दावा क्या रोपे मोस्टी पर्यायतर धुंधे धुंधे स्वागत होता है क्या दावा मुझे सारा भी खूब के सामने था क्या दावा मुझे अब तक तीन महीना पूर्वी तीन महीना के धुंधे धुंधे सर्वदेश से चक्कर स्वामी जयंती अवता आधे त्याग कार्यक्रम अच्छे आठवां आने से राहत नहीं ती आठवां अंजनी हमचा कार्यक्रम वाले खेवली लिए हमचे डॉक्टर सचिन चर्चर हमचा कार्यक्रम खूब पाटो रहे आज मतलब सरकारी सूटे या ठिकाने में सेवा कर रही आज मतलब क्या मंडल अक्षण आवाज है श्री गोविंद प्रभु सेवा मंडल अक्षण की बात दिलीली परमेश्वर इतिहास की विस्तारण करता है, खरोखर इस सेवा भावे असली दाव या गांव वाले अनेक संत और मुक्त होने मिले हैं, अशेष के संत होने मिले तभी 12 वर्ष या गांव से तोल सुधा फायदा मिला शक्तिवा, ये वाला आचार तंचा ठिकाने होता, अनुमान ये वाले संत और मुक्त या गांव में जो मिले खरोखरी गांव भक्तिवान है, कारण कि तुमचा मंडलाचंच नाव सेवा आहे आणि अशी सेवा तुमच्याकडून करून घेऊ तशी मी या ठिकाणी ईश्वर तुम्ही प्रार्थना करतो बोलण्याचा तो खूप आहे एक एक विषय निघाला तो लांबत राहतो
पण सगळ्यांचे जे नजर आहे कारण की शहरातील मंडळी आहे काही गावातील मंडळी आहे आणि सगळे आमचे पदाधिकारी थकलेले आहे त्यांचं सगळ्यांचं लक्ष कुठे आहे जेवणाकडे लक्ष आहे आणि म्हणून सगळ्या मंडळींना मी राजावासियांना एकच सांगू शकतो आपल्या जीवनामध्ये अशी सेवा घडत राहो आपण तर संस्कारी झाला पण आपल्या मुलावर आपल्या पिढीवर संस्कार पुढे झाले पाहिजे कधी कधी आपण आपल्या गावामध्ये देवपूजा घेतो तुमचं गाव तर खूप चांगलं आहे पण काही गावामध्ये देवपूजा सत्संग आमचे असतात त्या गावामध्ये सत्संग करत असताना जुनीच मंडळी दिसते नवीन मंडळी दिसत नाही एखादा बुधवार आला कोणाला शुक्रवार असतो कोणाला बुधवार असतो पण त्या गावाला जर मी फार अवलंबन जर केलं तर ज्येष्ठ मंडळीच मला देऊन दिसतात दिसतच नाही आपल्या गावात तर सगळं सुनाविना येत असं मला वाटते देवपूजेला आहे का नाही पण पुण्या गावाला अशी परिस्थिती आहे की आपले जे संस्कार आहे सांगण्याचं तात्पर्य कुठेतरी आपण कमी पडत ते कमी पडल्या गेलं नाही पाहिजे लक्षात ठेवा जसं माझे जर सासू देवपूजेला जात असत तर माझं सुद्धा कर्तव्य आहे की सगळे कामं त्यांच्या आठवून त्या दिवशी देवपूजेला गेलं माझे कर्तव्य कारण की देवपूजा ही सामूहिक देवपूजा सामूहिक या शब्दाचाच अर्थ असा असतो सा म्हणजे सातत्याने मू म्हणजे मुलांच्या ही म्हणजे हिता करता सातत्याने मुलांच्या हिता करता करून घेणारी देवपूजा म्हणजे सामूहिक देवपूजा आहे त्या सामूहिक देवपूजेमध्ये खरोखर परमेश्वरा साक्षात हजर असतात आणि म्हणून जर अशा अवसर काळी जर आपण देवपूजेला हजर नाही राहिले तर आपल्याला एखादा अविधी दोष कळतो की एवढा मोठा अवसर काळ किंवा बुधवार शुक्रवार जर आपल्या गावात देवपूजेला असेल तर आपण जर गेलो नाही तर परमेश्वराची कमती आपल्यावर लक्षात ठेवा परमेश्वराची प्रसन्नता आपल्यावर राहिली आपण स्थान वगैरे डावलत नाही लक्षात ठेवा एखादं स्थान जर बंधन करायला गेलो तर आपण त्या स्थानाला सुद्धा डावलत नाही एखादा आश्रम जर आपल्याला भेटत असेल आणि त्या ठिकाणी जर चार साधनांची जर भेट होत असेल तरी आपण तिथे गेल्याशिवाय राहत नाही आणि देव सुद्धा म्हणतात कोणताही अवसर काळ आपल्याच्या डावल्या गेलो नाही पाहिजे म्हणून जर कोण्या कोण्या गावामध्ये जर देवपूजा घडत असेल तर आपले सुद्धा जाणं कर्तव्य आहे आपण जर गेलो नाही सासूबाई चालली पण सुनबाई जर गेली नाही सुनबाईचे मग मुलंही जाणार नाही सुनबाईला पुढं वाटणार की नाही म्हणून ती सासू होणारच आहे तीही एक दिवस सासू होणार आहे आणि तिला ती सुद्धा म्हणून की नाही आता सासूबाई चालली परंपरा पहिली सासू ती आणि दुसरी सासू चालली मग तिसरी सुंदरीच राहणार आहे जाणारच नाही असं होऊ देऊ नका तुमच्या गावात तसं नाही आहे तुम्ही सगळेजण हजर राहतात त्या गोष्टीला पण सांगण्याचं तात्पर्य हे जे आपला सत्संग आहे त्या सत्संगाला आपण सगळ्यांनी हजर राहावं जेणेकरून परमेश्वराचा अवसर काळ चांगला शोभून दिसेल आणि जेणेकरून आपल्याला सुद्धा तो ती देवपूजा आपल्यामध्ये देवपूजेमुळे अनेक फायदे आपल्या जीवनामध्ये होतात ते खूप फायदे होतात त्याच्यामुळे आपल्यामुळे बदल काय होऊ शकतो सांगत चालतंय जसे वारकरी संप्रदायामध्ये एखादी गावात जर दिंडी आली ते गाव संपूर्ण पदस्पर्शाने पावन झालं असं आपल्याला वाटते लक्षात ठेवा एखाद्याला विचारलं गाव तुमच्या गावात दिंडी आली ना तो सांगते नाही नाही बाबा दिंडी माझ्या गावात पूर्ण दिंडी आलेली आहे वारकरी संप्रदाय संपूर्ण गाव आमचं पदस्पर्शाने पावन झालं जर आपण त्या परमेश्वराचा संबंधी संबंध तो शक्ती निषेध एखादा विशेष जरी आपल्याला कपाळाला लावत असेल त्या विशेष कपाळाला लावल्यामुळे आपलं मन पवित्र होते वाचा पवित्र होते शरीर शुद्ध होते लक्षात ठेवा वाणी पवित्र होते तेवढं सामर्थ्य विशेषा होत असते आणि म्हणून का आपण देवपूजेला येऊ नये आपण देवपूजेला आलोच पाहिजे मी सगळ्यांना सांगत आहे बरा विषय आमच्या पदयात्रा गुरुंना सुद्धा सांगतो आपल्या गावोगावी आपण देवपूजा करतो कधी आपण देवपूजेला आपल्या मुलांना आणत आपल्या मुलींना आणत आपल्या सुनांना आणत नाही हे संस्कार तुमच्यावर रुजले गेले पाहिजे लक्षात ठेवा आपण स्वतः आपण तर जातोच पण आपल्या मुलांना आणायला पाहिजे घरी नातू रड कधी कधी असे म्हणते मी देवपूजेला पाहतो एखादा नातू रडते म्हणून आजीच्या मनाला पण देते म्हणजे आपण घेऊन जात ते मंदिरामध्ये आहे का नातू त्रास देतात घरी त्याच्यापर्यंत आपण पाठवून देतो त्याला आजीसोबत पण पाठवताना हा विचार करत नाही
पाठवून त्यांना हा विचार करत नाही की बा माझी सासूबाई तर चाललीच चालली पण मी सुद्धा निरोपणीला कारण माझं करते आमच्या जुन्या मंडळींना दुःख वाटते या गोष्टीचं किंवा ज्या मुली देवपूजा करत असत त्या मुलींनी सत्संग या गावामध्ये चाललं असत एक काळ असा होता की ज्यावेळेस या गावामध्ये आलो त्यावेळेस जी देवपूजा होती कमीत कमी भरगच्च वाटली होती कमीत कमी 30 ते 40 मुली देवपूजेला जायचं सतत लक्षात घ्या या गावामध्ये आता देवपूजा चालूच आहे त्यात भावगत आहे पण कुठेतरी आपण कमी पडत आहे कुठेतरी आपण कमी पडत आहे ते मुलीव आपल्या जीवनामध्ये आपण भरून काढणं हे अत्यंत महत्वाचं आहे आपण जरी संस्कारी झालो पण आपले संस्कार आपल्या मुलांना मिळाले पाहिजे हेच खरं संस्काराचं रोपट आहे ते संस्काराचं रोपट तुम्ही आम्ही हे चालू ठेवावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो एखादा अवसर काळ आपल्या गावामध्ये असतो आता इथं अवसर काळात बसलेले आम्ही तुम्ही आम्ही सगळेच आहोत कदाचित असं होऊ शकते व सगळ्याच्या कमराकडे असं सगळ्याच्या कमरा गेलं असेल कोणाची पाठ गेली असेल कोणाला काय केली असेल काही जण असं होऊ शकत नाही तिथून तरी आपण अवसर का आपल्या जीवनामध्ये एखाद्या संत महंताचं प्रवचन चालू असेल आपल्या परमेश्वराचं ज्ञान जर चालू राहत असेल आपण हे सुद्धा नम्रतेने घेऊन बसलं पाहिजे नम्रता ही अत्यंत सगळ्या जीवनामध्ये जेव्हा तुम्ही सगळं काही असा नम्रतेने जोपर्यंत शास्त्र तुम्ही ग्रहण करत नाही तुम्हाला ते शास्त्र सुद्धा मिळते लक्षात म्हणून देवाने सांगितलं नम्रतेने नम्रता ही जीवनामध्ये अत्यंत महत्व आहे देव सुद्धा म्हणतात विद्या विनयने शोधते जोपर्यंत तुम्ही नम्रतेने राहत नाही नम्रतेने राहत नाही तोपर्यंत परमेश्वर सुद्धा तुम्हाला दुःखच दान देऊ शकत नाही परमेश्वर तुम्हाला प्रेम सुद्धा देऊ शकत नाही परमेश्वर तुम्हाला ज्ञान सुद्धा देऊ शकत नाही आणि मग ज्ञान आणि प्रेम मागण्यासाठी ज्याप्रमाणे बाईसा तशी परमेश्वराच्या सहवासात असताना किती सेवा केली बाईसांनी किती नम्रता बाईसे बाईसा मागली होती लक्षात ठेवा एवढी नम्रता तुमच्या ठिकाणी एवढं का आपण परमेश्वराच्या सन्निधानात असलेल्या भक्ताचा आपण जोडू शकत नाही जोडू ते शकतच नाही पण त्या भक्ताप्रमाणे आपल्या अंतकरणामध्ये आपल्या मनामध्ये जेणेकरून आपण जर कोणत्याही कार्यक्रम या ठिकाणी घेतला कोणत्याही गावामध्ये एक कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमाचं काहीतरी फलित झालं पाहिजे त्याच्यातून जर काही निघालं तर मनाला बरं वाटत नाही मग काहीतरी आपण केलं या गावामध्ये पण आपण जर एवढा मोठा भव्य दिले खूप मोठा कार्यक्रम झाला हो अंजन गावला पण अंजनगावच्या लोकांनी काहीच केलं नाही अजून दशेच कसे असं नाही झालं ऐकलं कितीही मोठा कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमातून काहीतरी आत्मोन्नती झाली ही आत्मोन्नती ज्ञानाची आत्मोन्नती परमेश्वर आपल्या जीवाचा उद्धार करतात कुठेतरी मला काही मिळालं की आपण समजू त्या परमेश्वराची भक्ती करणं आज काळाची गरज आहे आपल्या मुलांना आपण संस्कारित करावं आपल्या मुलींना आपण चांगल्या धर्मावर आणू आपल्या मुलींना आपण संस्काराचे कडे देऊ तसं आपण आपल्या मुलींना अनेक आदर देतो काही देतो लक्षात ठेवा पण जाताना त्या मुलीला आपल्या घरातील असलेल्या परमेश्वराचं नामाचं शस्त्र तरी आपल्या जीवनामध्ये द्यावं एवढी या ठिकाणी विनंती करतो बोलायचं खूप आहे पण वेळे अभावी मी या ठिकाणी थांबतो आणि त्यामुळे